पण व्यसनाची भूक लागली की तो परत पुन्हा इथं येणार, आपल्या ह्या असहाय्य स्थितीचा तो फायदा घेणार। पण साहू साहू तुला सांगून ठेवतो, तो पुन्हा इथं आला तर त्याला एक दमडीही द्यायची नाही। पेडे म्हापशेकारांक देव मुंजेश्वराच्या उत्सवा निमतान बऱ्या दर्जेदार नाटकाची खावड मेळ्ळी। श्यामसुंदर फटकेन दिग्दर्शित केल्ले जपून पाऊल टाक हे सामाजिक नाटक तर बरेच रंगले। कामर खाजन पेडे म्हापशेच्या देव मुंजेश्वर देवस्थानाचो ओंदू 19व वर्धापन दीस विविध कार्यावळी सयत तो मनयलो। पूजा विधी बरोबरच सांस्कृतिक कार्यावळी आनी नाटकांची मेजवानी नाटक मोगींक मेळ्ळी। पळोवया गणेश हिरलेकारान बरयल्ल्या आनी श्यामसुंदर फडकेन दिग्दर्शित केल्ल्या जपून पाऊल टाक नाटकांतले कांय देखावे। ओके नाही आणि थोड्या दिवसांनी तुम्ही रिटायर होणार आहात। दान सत्पात्री करावं, त्याचं पुण्य लागतं। आणि कुपात्री केलं तर गुन्हेगाराला गुन्हा करण्यासाठी आपण मदत करतो असंच होईल। जाऊ द्या हो। शेवटी नवऱ्याचीच बाजू घेणार, बाकी तुझ्या दागिन्याची वाटणी झाली नाही। सदा त्याची कुठं नोकरी मिळत नाही, म्हणून एका साध्या कंपनीत नोकरीला लागला। मिळतात रे 10,000 रुपये महिन्याला, पण केव्हा गचांटे मिळत सांगता येत नाही। ती ते 10,000 रुपये मलाच पोचत नाही, तर तिचा कुठं घेऊन बघणार। आणि वडील सुद्धा फार काठवतात रे। मेड्या अरे मुलीकडे पाहण्याची दृष्टी बदल। अरे दगडाकडे आपण देवाच्या दृष्टीने पाहिलं तर तो दगड सुद्धा आपल्याला देवच वाटतो। हिरा छे, गोड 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 दररोज ते। अहो मामीना सांगा भजी करायला, कांदा भजी, बटाटे भजी। अरे अरे तिची तब्येत चांगली नाही, त्यात तेलात तळणं किती बागतं त्याला। माझ्या हक्काचं किती बरोबर आहे ग, पण समजा रागाच्या भरात तुझ्या बाबांनी एखादं मृत्यूपत्र केलं आणि ही सारी प्रॉपर्टी दुसऱ्या कोणाला दिली व एखादा धर्मदास सस्त्याला दिली तर? नाही। पण ती कुणाबरोबर फरार झाली हे शोधून काढ। मग तू काय करेल? तसेच कपिलेश्वरी फोणेच्या कपिलेश्वरीची पालखी उत्सव व्हडा दबाज्यान मनयलो। पळयात पालखेचे कांय खीण। शारीरस्य मनस्य नाशनकरं कुर्यान् मंगलम्। सप्रिया यात्रा नातरतो सवी विहरतो भक्ता सदा रावया। त्यागी हा वरिष्ठ भोग इतरा देण्या पुढे पाऊल बोला श्री कपिलेश्वरो विजयते। गोवा 365 खातीर जवाहर बर्वे आनी शिवानी सांगेलकार।